नमस्कार. मी अनुजा पालकर, असिस्टंट प्रोफेसर, तुमच्या सर्वांचे टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या डिपार्टमेंट ऑफ जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनच्या वतीने स्वागत करते. 5 नोव्हेंबर हा मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून आज आपण थिएटर अँड कम्युनिकेशन ह्या विषयावर प्राध्यापक श्याम जोशी यांचे विचार ऐकणार आहोत. पण सरांचे विचार ऐकण्यापूर्वी त्यांची मी छोटीशी ओळख करून देते सगळ्यांना. श्री जोशी सर गेली 35 वर्षाहून अधिक व्याख्याता म्हणून प्रसिद्ध आहेत. इंग्रजी भाषा व वाङ्मयामध्ये त्यांनी संवाद कौशल्य, श्रवण कौशल्य, लेखन कौशल्य, वेळेचे गणित, बैठकांचे नियोजन, आवाजशास्त्र, देहबोली, व्यक्तिमत्व विकास इत्यादी व्यवस्थापनात शास्त्रातील विषयांसाठी विविध कंपन्या, बँका, व्यवस्थापन संस्थांकरिता प्रशिक्षण वर्ग घेतलेले आहेत. त्यांच्या महत्त्वाच्या प्रकल्पामध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी भाषा प्रशिक्षण वर्ग, स्पर्धा परीक्षा, वक्तृत्व कला विकास, आवाजशास्त्र, रंगकर्मींसाठी कार्यशाळा म्हणजेच थिएटर आर्ट गुरुकुल पद्धतीनुसार तरुणांसाठी आत्मविकास वृद्धी वर्ग इत्यादींचा समावेश आहे. त्यांच्या नाट्य कारकिर्दीबद्दल बोलायचे झाले तर शालेय महाविद्यालयीन प्रायोगिक रंगभूमीवर गेले 50 वर्षे त्यांचा सहभाग राहिलेला आहे. महाराष्ट्रीय कलोपासक पुणे, संस्कार भारती नाट्य विभाग, जागर नाट्य संस्था पुणे या संस्थेतून अर्धशतकाहून जास्ती अधिक नाटके व एकांकिकेतून अभिनय, दिग्दर्शन, संगीत नियोजन यासंबंधी सक्रिय सहभाग त्यांचा राहिलेला आहे. नाटक, एकांकिका, वाङ्नाट्य, आकाशवाणी, श्रुतिका इत्यादी नाट्यविषयक लेखन, 20 वर्षाहून अधिक आवाजशास्त्र म्हणजेच व्हॉइस कल्चर या विषयाचा विशेष अभ्यास व संशोधन त्यांनी केलेले आहे. रंगकर्मींसाठी आवाजशास्त्राच्या कार्यशाळा, पंडित सत्यदेव दुबे यांच्या नाट्यविषयक कार्यशाळातून प्रशिक्षक म्हणून सहभाग त्यांचा राहिलेला आहे. 1970 पासून आकाशवाणी पुणे केंद्रासाठी नाट्य कलावंत, महाराष्ट्रातील विविध नाट्य स्पर्धकांसाठी ते प्रशिक्षण म्हणून देखील राहिलेले आहेत. त्यांच्या संगीत क्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर तानसरखा घराण्याचे खास साहेब गुलाम ख्वाजा यांच्याकडे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे 10 वर्षे प्रशिक्षण देखील त्यांनी घेतलेले आहे. आकाशवाणीसाठी संगीत नियोजन, विविध नाट्य स्पर्धेतील नाटकांसाठी संगीत नियोजन, माहितीपट म्हणजेच डॉक्युमेंटरी फिल्मसाठी संगीत नियोजन, शास्त्रीय संगीताच्या मैफिलीत त्यांचा कायम सहभाग राहिलेला आहे. सांस्कृतिक विषयांवरील विविध कार्यशाळा व प्रशिक्षण वर्गात त्यांचा सातत्याने सहभाग राहिलेला आहे. शैक्षणिक सामाजिक विषयांवर अनेक भाषणे व वृत्तपत्रातून विपुल लेखन, IAS परीक्षांसाठी महाराष्ट्रीय तरुणांच्या विनामूल्य मार्गदर्शनासाठी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचे विचार ऐकायला आपण नक्कीच उत्सुक आहोत. पण तत्पूर्वी मी आपले विभाग प्रमुख डॉक्टर केशव साठे सर यांना विनंती करते की त्यांनी आपल्या प्रमुख पाहुणे श्री जोशी सरांचे धन्यवाद सर. आपल्या विभागाच्या परंपरेप्रमाणे दर महिन्याला आम्ही त्या महिन्यात येणाऱ्या महत्त्वाच्या दिवसाच्या संदर्भात कार्यक्रम ठेवतो, हो की नाही. म्हणजे पत्रकारिता दिन असेल किंवा साक्षरता दिवस असेल, असे वेगवेगळे. आणि आज अनुजाने सांगितल्याप्रमाणे 5 नोव्हेंबरचं औचित्य साधून आपण आज हा कार्यक्रम ठेवत आहोत. हा कार्यक्रम ठेवण्यामागे 2 उद्देश आहेत. एक आहे तो थिएटर आणि कम्युनिकेशन हा विषय आता आपल्या अभ्यासक्रमामध्ये आलेला आहे आणि त्यामुळं थिअरॉटिकल तर तुम्ही वर्गात शिकालच, म्हणजे ड्रामाची थिअरी शिकाल किंवा एकूणच कम्युनिकेशन आणि ड्रामा यांचा संबंध काय याविषयीचं सिद्धांत शिकाल. पण श्याम जोशी सर असे आहेत की तुम्हाला ते सिद्धांत कृतीमध्ये कसे ट्रान्सलेट करायचे हे तुम्हाला आज समजावून सांगतील. खरं म्हणजे आपल्याकडं नाटकाची परंपरा खूप जुनी आहे. म्हणजे 180 वर्षापूर्वी पहिलं मराठी नाटक सांगलीमध्ये झालं होतं आणि 180 वर्ष हा फार मोठा पिरियड आहे. म्हणजे त्यापूर्वी अर्थात वेगवेगळ्या रंगभूमीवर नाटकं होत होतीच, पण संगीत सीता संयमवर या नावानं विष्णुदास भाव्यांचं नाटक 5 नोव्हेंबरला झालं आणि 1843ला, आणि ही परंपरा आपल्याकडे सुरू झाली. आपल्याकडे संगीत नाटकाची परंपरा, पौराणिक नाटकाची परंपरा, मग सामाजिक नाटकांची परंपरा आणि आता प्रहसन विडंबन नाटकं, असा मोठा प्रवास आपण नाटकांचा बघतो.
मला हे विषयात विशेष रस आहे, कारण नाटक हा विषय मला आहे. खरं म्हणजे नाटक हा आपल्या, आय थिंक इट इज द बेस्ट थिंग हॅपन टू दी मनकाइंड. थिएटर इज द बेस्ट थिंग हॅपन टू द मनकाइंड. कारण थिएटर आपल्याला काय काय शिकवतं. थिएटर आपल्याला स्क्रिप्ट शिकवतं, संवाद शिकवतं, हालचाली शिकवतं, लोकांशी संबंध वाढवायला शिकवतं, अनेक लोकांसमोर काही सादरीकरण करायला शिकवतं, कॉन्फ्लिक्टमध्ये कसं उभं राहायचं हे शिकवतो, प्रकाश ध्वनी यांच्या संयुगामध्ये कसं उभं राहायचं हे शिकवतो. खूप खूप गोष्टी थिएटर आपल्याला शिकवत असतं. त्यामुळे मी नेहमी म्हणतो की थिएटर हा फक्त थिएटरचाच विषय नाही, तर थिएटर हा युनिव्हर्सल विषय आहे आणि तो आपण वेगवेगळ्या अंगाने आपल्याकडे जोडून घेतला पाहिजे. आणि म्हणूनच जागतिकीकरणाच्या ह्याच्यावर सुद्धा आता थिएटर हे फक्त महाराष्ट्राचं किंवा भारताचं थिएटर राहिलं नाही आहे. आता इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा थिएटरचं आदान प्रदान होतं. मला वाटतं विजया मेहतानी त्यांच्या काळामध्ये खूप सुरुवात चांगली केली होती आणि खूप म्हणजे जर्मनीला गेल्या होत्या. जर्मनीची नाटकं आपल्याकडे व्हायची. असे इवन थिएटर अकादमीने छान छोटे वाईट मोठे अशा पद्धतीची नाटकं, वेगळ्या परंपरेतली नाटकं, वेगळ्या जॉनरमधली नाटकं आपल्याकडे केली होती. त्यामुळं नाटक हा प्रकार आता आपल्या संस्कृतीशी खूप वेगळ्या वेगळ्या अर्थाने जुळून घेतलेला प्रकार आहे. आपल्याकडं नाटककार तर खूपच होऊन गेले. मी त्यांची नावं सांगत नाही, पण शंभू मित्रांसारखे, बादल सरकारांसारखे, मोहन राकेश सारखे. मला विशेष उल्लेख करावा असा वाटेल तो सत्यदेव दुबे यांचा. सत्यदेव दुबे हा माणूस असा होता की ज्यांनी नाटकामध्ये प्राण ओतले आणि सुदैवाने श्याम जोशी सरांचा सत्यदेव दुबेंशी अत्यंत निकटचा संबंध आला. ते त्या संबंधी काही सांगतीलच, पण मुळामध्ये नाटक जगायचं कसं आणि जगताना नाटक आपल्या आयुष्याचा भाग कसं करायचा या संबंधी फार अप्रतिम. मला वाटतं त्यांनी विमलाबाई गरवारे शाळेमध्ये मोठी कार्यशाळा घेतली होती. पुण्यातले नाट्यप्रेमी इतके भारावून गेले होते त्या काळी सत्यदेव दुबेनं. आणि परंपरा सोडून नाटकाची चळवळ कशी उभी करायची ती एक फार मोठी सुरुवात त्यांनी केली असं मानतो मी. माझ्या सादरीकरणाचा शेवट एका महत्त्वाच्या आठवणीनं करणार आहे. सर लॉरेन्स ऑलिव्हिये हे तुम्हाला माहिती आहेत, मोठे नाटककार. ऑथेल्लो नाटक जेव्हा त्यांनी करायला सुरुवात करणार होते तेव्हा संपूर्ण नाटक त्यांचं पाठ होतं. पाठ. तुम्ही नाटक काढून बघा म्हणजे कळेल काय ताकद होती त्यांची. आणि त्यांनी रंगमंचावर कसं चालायचं याबाबतचं एक कोटेशन सांगितलं. ते सांगताना मी थांबतो कारण तुम्ही जोशी सरांचं व्याख्यान ऐकायला उत्सुक आहात. रंगमंचावर आपलं चालणं कसं शिकलो. लॉरेन्स ऑलिव्हिये म्हणतात, मला एक चाल हवी. मी माझे पाय हलके सोडले पाहिजेत. योग्य तो तोल मिळायला हवा. फार गच्च नाही, फार ढगळ नाही. मी तालावर चाललं पाहिजे. मी एखाद्या काळ्या चित्त्यासारखं चाललं पाहिजे. ही चाल जमिनीतून आली पाहिजे. मी बूट काढले पाहिजेत. मोजे काढून अनवाणी पायानं चाललं पाहिजे, मग ती चाल योग्य ठरेल. हे बूट काढणं आणि हे मोजे काढणं मी वेगळ्या अर्थाने घेतो, कारण मूळ आत्म्याला भिडण्याची ताकद नटामध्ये नाटककारामध्ये यायला हवी, हाच अर्थ मी यातून घेतो. धन्यवाद. आता बोलतील जोशी सर. माणसाच्या विश्वामधली संवाद प्रक्रिया, दॅट इज कम्युनिकेशन लँग्वेज, ही माणसाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आणि याचे अनेक प्रकार आहेत. त्याच्यापैकी आज आपण थिएटर, इतका गोड आणि गोंडस शब्दांना थिएटर असं जर विचारलं, थिएटरमध्ये काय काय येतं, व्हॉट इज इन्क्लुडेड इन थिएटर. मराठीमध्ये शब्द नाटक. हे दोन्ही शब्द मी प्रेमात पडलेलो आहे त्या शब्दांच्या. का तर थिएटर म्हणजे नाटक आणि नाटक म्हणजे नाटक अधिक त्याबद्दल घडणाऱ्या सगळ्या गोष्टींचं एक रसायन.
मग त्यामध्ये लेखक येतो का? येतो. त्यामध्ये ॲक्टर येतो का? येतो. त्यामध्ये दोज हू आर बिहाइंड द कर्टन ते येतात का? दे आर देअर. इट्स अ फॅमिली. तेव्हा नाटक हा शब्द फॅमिली म्हणूनच आहे. आणि म्हणून आजचा जो आपला विषय आहे ना की थिएटर अँड कम्युनिकेशन, आपण म्हणू थिएटर इज कम्युनिकेशन. कशी गंमत आहे पहा की ही एक मोहमयी याचं रूप आहे थिएटरचं. इतकं मोहमयी आहे की तुम्हाला जर त्यात सक्सेस मिळायला लागलं, आज लोक सक्सेसच्या पाठीमागे आहेत. कम्युनिकेट विथ each other and the roles communicate with the audience. प्रेक्षक किंवा श्रोत्यांच्याशी एक नातं प्रस्थापित करायचं कम्युनिकेशन हे साधन वापरून थिएटर चालतं. हे समोरासमोर घडणारी गोष्ट आहे. म्हणजे ॲक्टर्स काहीतरी काम करतात, प्लॅटफॉर्मवर येतात, एक नाटक उभं करतात, समोर प्रेक्षक किंवा श्रोते आहेत. समोरासमोर करायची प्रक्रिया आहे, फेस टू फेस कम्युनिकेशन. आणि म्हणून आपण या फेस टू फेस कम्युनिकेशनच्या संदर्भात थिएटर इज कम्युनिकेशन असा विचार करणार आहोत. अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये देर आर 3 मॉडेल्स ऑफ कम्युनिकेशन. सेंडर ऑफ द मेसेज गिव्स अ मेसेज, द मेसेज गोज अँड गोज अँड गोज. कॅन यू टेल मी एन एक्झाम्पल ऑफ दिस? फॉर एक्झाम्पल, sender of the message is giving the message, sending the message, message goes and goes and goes. Any example? It doesn't end anywhere. It doesn't End anywhere. Like I want to ask. whatever I have given to you is this much. That sender of the message is there, he is sending a message, the message is being given and the message goes and goes and goes. For example, there is a radio talk. For example, there is a letter written in written communication. The letter goes. On the other side, after some time, maybe after some days, काही दिवसानंतर कोणीतरी येईल, कदाचित नाही येईल. This is known as action model of communication. There are 3 models. Model number 2 is known as interaction model. Where the sender of the message sends a message, हा पाठवतो मेसेज. आता याच्यामध्ये there is a new party that is appearing in, which is the receiver of the message. And the receiver of the message, या रिसिव्हरला मिळाला मेसेज, तो रिसिव्हर त्या मेसेजकडे बघतो आणि गिव्ज अ फीडबॅक. सो फ्रॉम हिम देर इज अ फीडबॅक. This model is known as interaction model. This is action model. आजच्या आपल्या विषयाशी जोडलेली महत्त्वाची मॉडेल्स ही आहेत. देर आर मेनी मॉडेल्स ऑफ कम्युनिकेशन. खरं म्हणजे या संबंध सृष्टीमध्ये क्षणाक्षणाला कम्युनिकेशनच चालू आहे. पीपल आर स्पीकिंग टू वन अनदर. समबडी स्पीकिंग टू द ॲनिमल्स. समवन इज स्पीकिंग टू द बर्ड्स. कोणी पक्ष्यांशी बोलत आहे, कोणी प्राण्यांच्याशी बोलत आहे. ते कम्युनिकेशन प्रोसेस जी आहे ना, आणि गंमत पहा कशी आहे. मी तुम्हाला म्हटलं की इट इज प्लेईंग ऑफ रोल्स, भूमिकांचा संवाद आहे. हे गंमत सांगू, माणूस जन्माला आला ना, त्याच वेळेत तो कुठली तरी भूमिका घेऊन जन्माला आला. म्हणजे एक तर तो पुरुष म्हणून जन्माला आला किंवा एक तर तो स्त्री म्हणून जन्माला आला. म्हणजे जन्मतःच ती भूमिका त्याला चिकटलेली आहे. थिएटर बिगिन्स फ्रॉम युअर बर्थ मोमेंट. तुम्हाला ती भूमिका चिकटले. यू हॅव टू बिहेव. इफ यू आर अ मॅन, यू हॅव टू बिहेव लाईक अ मॅन. इफ यू आर अ वुमन, यू हॅव टू बिहेव लाईक अ वुमन. तुम्हाला ते लेबल चिकटलं आहे. तो भूमिकांचा संवाद आहे. थिएटर इज भूमिकांचा संवाद. आणि मी तुम्हाला म्हटलं मोहमयी आहे ते खूप. थिएटर इज क्वाईट अट्रॅक्टिव्ह. तुम्ही सगळे लोक याच्यात करता येतात. अनेक ठिकाणी मी जातो. हे माझ्याकडे माझे विद्यार्थी आहेत, शिकतात थिएटर लँग्वेज, थिएटर आर्ट.
त्यांची स्वतःची नाट्यसंस्था आहे. खूप मुलांच्यावर ते काम करतात आणि गेले 10-12 वर्षाहून अधिक ते या क्षेत्रामध्ये आहेत. तर मी म्हटलं मोहमयी दुनिया आहे. ते जरा पहिलं चित्र दाखव. एक जाहिरात आहे 1936 सालची, 1936. मी केशवरावने पाठवली होती परवा तुमच्या ह्याच्यावरती. तुम्ही म्हणाल हे कशाला दाखवताय? थोडं वाचून दाखवतो म्हणजे लक्षात येईल. रविवार तारीख 31 मे 1936 रोजी, 31 मे 1936, दुपारी 3:30 वाजताचा प्रयोग आहे. आजच 3 प्रयोग चालतात असं नाही. इवन ड्युरिंग दोज टाइम्स ऑल्सो यू हॅड सो मेनी परफॉर्मन्सेस. इतके प्रयोग होत असत. दुपारचा 3:30चा प्रयोग आहे. होणाऱ्या एकच प्याला नाटक आहे. गडकर यांचं नाटक आहे. मराठी पीपल वुड नो इट बेटर. तुम्ही नसेल तर तुम्ही जाणीव करून घ्या, कारण आपण भारतामध्ये आपण सुखी लोक अशा करता आहोत की यू हॅव ऑल द ऑपॉर्च्युनिटी ऑफ लर्निंग सो मेनी लँग्वेजेस विच आर इंडियन लँग्वेजेस. अँड दिस इज समथिंग व्हेरी टिपिकल, व्हेरी स्पेशल अबाउट आवर कल्चर कम्पेअर टू द होल वर्ल्ड. यात लिहिलं आहे रविवार 31 मे 36 दिवसात 3:30 वाजता होणाऱ्या एकच प्याला नाटकात बालगंधर्व हे सिंधूची भूमिका करणार. भूमिका, रोल. बालगंधर्व फार मोठं नाव, वेगळं काही सांगायला नको, पण भूमिका का कुठली करणार आहे? म्हणजे एक पुरुष स्त्रीचं लेबल लावून फिरणार आहे. मी तुम्हाला सांगितलं की इट्स अ कम्युनिकेशन बिटवीन रोल्स. कम्युनिकेशन कसं थिएटरशी जोडलं गेलं आहे बघा, हाऊ इट इज कनेक्टेड विथ थिएटर. तेव्हा ही इज प्लेइंग द रोल ऑफ सिंधू, ए व्हेरी पॉप्युलर प्ले देन. पुढं काय लिहिलं आहे बघा, गंधर्व नाटक मंडळी, बेळगाव शिवानंद थिएटर, रविवार 31 मे रोजी 3:30 वाजता एकच प्याला, सिंधू, बालगंधर्व. चित्र दिलं आहे. खाली काय लिहिलं आहे बघा, तिकिटांचं दर. व्हॉट आय विश यू टू कॉन्सन्ट्रेट अपॉन इज तिकिटांचे दर. 1936 साली मोहमयी कशी आहे दुनिया बघा. तिकिटाचा दर, पहिलं तिकीट 4 रुपये. त्यावेळेतले 4 रुपये आज किती होतील? 4,000 होतील, जास्ती होतील. मोर दॅन 4,000 रुपीज ऑफ टुडे. 4 रुपये पहिलं तिकीट. मला आणखी एक गोष्ट सांगायची, मुद्दाम का मोहमयी आहे, व्हाय इट इज सो मच अट्रॅक्टिव्ह. 4 रुपये, 3 रुपये, 2 रुपये, 1.5 रुपया, 1 रुपया, वॉट एव्हर डेनॉमिनेशन इज अवेलेबल ही इज गिविंग इट. बरोबर. 4, 3, 2, 5, 3, 2 खेळत नाहीत का पत्ते? हे वेगळ्या प्रकारचे पत्ते आहेत. म्हणून आणि पुढे बघा 8 आणे, 8 आनाज. तेव्हा आणे होते, आणे, रुपीज ॲनाज. आय हॅव अ कॉइन ऑफ ॲना विथ मी. टका, 8 आणे. पुढे लिहिले स्त्रियास, फॉर लेडीज, अगेन कन्सेशन in 1936, विमेन सेंट्रेड पॉलिसी. 8 आणे तिकीट. आणि खाली काय लिहिलं आहे बघा, व्हॉट आय विश यू टू कॉन्सन्ट्रेट अपॉन इज, खाली लिहिलं आहे वेश्यास. वेश्या अलीकडे काय मोकळे बोलायला हरकत नाही. अलीकडे असे शब्द अवघड वाटत नाहीत सध्या मुलांना. वेश्याना निमंत्रण आहे, तिकीट आहे. आज तुम्ही जाहिरात देऊन बघा आणि खाली लिहा वेश्यांच्या करता 40 रुपये लिहा. लोक तुम्हाला लगेच वर्तमानपत्रात तुमच्यावर आसूड ओढतील की काय समजता. वेश्यानं तिकीट ठेवलं आहे. किती तिकीट आहे वेश्यांच्या करता? 1 रुपया. फॉर विमेन 8 आनाज, हाफ ऑफ इट. आणि फॉर वेश्या, मला सांगायचं काय, ही दुनिया इतकी मोहमयी आहे की त्या काळामध्ये बालगंधर्वांच्या सारखा एक समर्थ नट, गायक नट हा वेश्यानं जागृत करतो, समाजातल्या अनेक प्रवृत्तींना आपल्याकडे आकर्षित करून घेतो. मग ही मोहमयी कम्युनिकेशन नाही तर काय म्हणायचं आहे का नाही. सो दिस इज अ मोहमयी दुनिया.
आज ज्याला त्याला असं वाटतं मला सिरियलमध्ये काम मिळालं, सिनेमांमध्ये काम मिळालं. इम्प्रूव्ह युअर कम्युनिकेशन, यू विल गेट इट. कम्युनिकेशन लँग्वेज तितकी प्रचंड मोहमयी आणि गमतीची आहे. पुढे जाऊ आपण एखाद्या गोष्टीकडे. इथे होतो मी इंटरॅक्शन मॉडेल, ते बंद करून टाका. मी इथे का आलो कळलं का तुम्हाला? 2 गोष्टी करता. दुनिया मोहमयी आणि निमंत्रण कोणाला आहे? वेश्यांच्या करता सुद्धा आहे. म्हणजे समाजातला लोएस्ट स्ट्रॅटा त्या काळात समजला गेलेला. समजावं का नाही हा वेगळा भाग आहे, वादाचा मुद्दा आहे. करू नये असं, पण केलं जायचं ना. मग त्याकरता 1 रुपयाचं तिकीट ठेवलं तर खुल्ला ठेवलं तर 36 साली लोक बोलत आहेत. का तर ती दुनियाच इतकी मोहमयी आहे. इट हॅज रीच्ड दॅट लेवल ऑफ द सोसायटी, दॅट स्ट्रॅटम ऑफ द सोसायटी. म्हणून हे महत्त्वाचं आहे. हे कम्युनिकेशन त्या काळातलं आणि आज होणारं कम्युनिकेशन, थोडक्यात थिएटर कम्युनिकेशन हे वर्षानुवर्ष मोहमयी पद्धतीने चालत आलेलं आहे. हा मुद्दा. एनी क्वेश्चन? नाही. सेकंड मॉडेल वॉज इंटरॅक्शन. आणि आता मी तिसरं मॉडेल लिहिणार आहे, विच इज नोन ॲज ए ट्रान्झॅक्शन. याच्यामध्ये पर्सन 1 sends a message to person 2 and person 2 नुसता फीडबॅक देत नाही आहे. ही इज नॉट जस्ट गिविंग अ फीडबॅक, ही इज थिंकिंग अपॉन इट की काय मेसेज आला आहे मला. ही इज गिविंग सम टाईम फॉर इट. त्यांनी काही वेळ दिला आहे त्याला. आणि मग पूर्ण विचार करून, मी नंतर एक चित्र दाखवणार आहे, त्याच्यामध्ये ती प्रोसेस कळेल, तुम्ही शिकला असाल ती, विच इज नोन ॲज एनकोडिंग अ मेसेज अँड डिकोडिंग अ मेसेज. सो ही मेसेज इज एनकोडेड हिअर. त्यांनी पाठवला, याला तो मेसेज मिळाला. ही इज नॉट गिविंग अन इमिजिएट फीडबॅक, पण तो विचार करतो, इज थिंकिंग अपॉन इट अँड ही इज गिविंग ए मेसेज फॉर अ मेसेज. आपलं ओपिनियन तुम्ही जे फीडबॅक म्हणून देता, हा फीडबॅक 2 प्रकारचा असतो. आय एम स्पीकिंग इन मराठी. पहिलं, तुम्ही एक प्रतिसाद देता. बघा मी काय लिहितोय, लोक याचं पथ्य ठेवत नाहीत. मी प्रतिसाद देतो, विच इज अ पॉझिटिव्ह साईन. विच इज अ पॉझिटिव्ह साईन. म्हणजे मी असं म्हटलं की पुणे इज अ गुड सिटी, तो म्हणलं या. येस, इज अ रेस्पॉन्स, विच इज अ प्रतिसाद. आणि दुसरा प्रकार त्याचा जो आहे ती प्रतिक्रिया असते, वेअर यू डू नॉट ॲग्री विथ दॅट पर्सन. ही कम्युनिकेशन मॉडेल्स आहे, ती थोडी थिअरी आपल्याला समजावून घेतली पाहिजे. हे सगळं जे काही कम्युनिकेशन चालतं, तर या 3 मॉडेल्समध्ये आपला जो विषय आहे, व्हॉट इज अवर सब्जेक्ट? थिएटर अँड कम्युनिकेशन, दॅट इज थिएटर इज कम्युनिकेशन मधला. ही 3 मॉडेल्स आपल्याला उपयोग येतात. हे ट्रान्झॅक्शनल जे मॉडेल आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर आवर पर्पज. कारण हा भूमिकांचा संवाद आहे, बरोबर? आता बघा, आम्ही थिएटर म्हणजे काय बघितलं, कम्युनिकेशन म्हणजे काय बघितलं, कशी ही मॉडेल्स चालतात हे एका परीने बघितलं. मग या सगळ्या थिएट्रिकल कम्युनिकेशनचा आत्मा कशामध्ये आहे? वेअर इज द सोल ऑफ इट? हा मेसेज दिला जातो, घेतला जातो, मेसेज दिला जातो, घेतला जातो, विचार केला जातो, परत दिला जातो. आज आपण काय काय स्लोगन्स नोट डाऊन करणार आहोत थिएटरसाठी आणि कम्युनिकेशनसाठी. इथे ही सगळी प्रक्रिया केली आहे, देवाणघेवाण झाली, दिलं घेतलं. स्लोगन लिहून टाका लगेच, खूप वेळ नाही आपण घालवणार. आवर स्लोगन टुडे इज आयदर इन थिएट्रिकल कम्युनिकेशन और इन आवर डे टू डे कम्युनिकेशन. आवर स्लोगन इज 3 शब्द लिहितोय फक्त मी, मेसेज must
रीच. तुम्ही कुठलंही मॉडेल वापरा, यू यूज एनी मॉडेल, स्वतःला हे नक्की करा की माय मेसेज मस्ट रीच. माझा प्रश्न आहे तुम्हाला, आय एम गोइंग टू आस्क यू अ क्वेश्चन. मेसेज पोचतो का? तुमचं काय अनुभव आहे? पहा दोन्ही बाजू कशा येतात की हाऊ मेसेज इज गिवन, नंबर वन. नंबर टू, in what kind of a mental situation it is received. You are right. म्हणून तर आपण इथे सेंडर ऑफ द मेसेज आणि रिसिव्हर लिहिलं आहे, उगीच नाही लिहिलं. महत्त्व दोघांनाही आहे. आणि तुम्हाला गंमत सांगतो, इन 70% केसेस द मेसेज डझंट रीच. 70% केसेस. आणि मग ते एकमेकाला ब्लेम करतात. गिव्हर हा म्हणतो त्याला, किती दिवस झाले मी तुला मेसेज दिला, तुला अक्कल नाही उत्तर द्यायचं, नीट उत्तर द्यायचं नाही का? तो म्हणतो देता येत नाही मेसेज, तर देतो कशाला? भांडण एकमेकाबद्दलच होतं, मेसेज बाजूलाच राहतो. हेच नाटकाबाबत घडतं. आत्ताची सगळ्यात मोठी तक्रार नाटकाबाबतची कुठली आहे? कुठली अमृत? नाही, ते प्रेक्षकांच्या बद्दल झालं किंवा श्रोत्यांच्या बद्दल. हां, त्यांना जे म्हणायचं असतं बिकॉज ते शब्द नीट वापरत नाहीत. मी व्हॉइस कल्चर नावाचा विषय गेली 22 वर्ष थिएटर लँग्वेजमध्ये घेत असतो लोकांच्या बरोबर. माझा प्रत्येक शब्द तुमच्यापर्यंत पोचतो आहे. डू आय नीड अ माईक? आय डोंट. इवन फॉर 100 पीपल आय से डोंट गिव्ह मी अ माईक. माझ्या गुरूंनी मला सांगितलं माईक तुमचा आवाज डिस्टॉर्ट करतो, पण फॅसिलिटी आहे. तरीही आय कॅन स्पीक कंटिन्युअसली फॉर 3 to 4 hours विदाउट अ माईक, आणि माझा गळा थकणार नाही, कारण मी श्वासाचं योग्य नियंत्रण करतो. आपण त्याच्याकडे येणार आहोत. मेसेज मस्ट रीच. आज अलीकडे सगळीकडे लिहून येतं की नाटक बरं होतं, पण त्यांना काय म्हणायचं होतं, दे हॅव नॉट रीच्ड द ऑडियन्स, दे हॅवंट गॉन बियॉन्ड द फुटलाईट्स. ते फुटलाईटच्या आतमध्येच सगळी ॲक्टिव्हिटी चालते. अरे मग तुमचं तुम्ही करा ना, आमच्यासमोर कशाला करता? इफ यू आर डुईंग इट फॉर अस, तुम्ही रीच करा आम्हाला. कसा मेसेज रीच होत नाही बघा, कारणं आपण शोधू. एक पत्र मी दाखवणार आहे तुम्हाला. आय एम गोइंग टू शो यू अ लेटर. तुम्ही यंग आहात म्हणून त्या दृष्टीने एक पत्र दाखवतो आहे. आपण ते पोचतंय का बघूया. वरती मी म्हटलं आहे एक खास पत्र. आता खास म्हटलं की प्रायव्हेट आलं, खास म्हटलं की पर्सनल आलं. मे बी कनेक्टेड विथ द यंग जनरेशन, मे बी. इथे विजयाने पत्र लिहिलं आहे शरदला. वाचून दाखवतो आवाजामध्ये. बघा काय आहे. प्रिय शरद, बरोबर? प्रिय असणारच. प्रिय शरद, अजूनही तू रागावलेला नसशील अशी मी आशा करते. म्हणजे समथिंग हॅज हॅपन्ड अँड शी सेज आय होप दॅट स्टील आय थिंक यू आर नॉट अँग्री विथ मी. ओके. पुढे, माझ्या मनातला विचार बघा. हां, आता माझ्या मनातला विचार न बदलण्याचा माझा निर्णय पुन्हा तपासून पाहण्याबद्दल मी जे काही तुला म्हणाले तसे मला म्हणावयाचे नव्हते असे म्हणताना मी तुझी गंमत करीत होते. तसे म्हटले तर मला स्पष्ट करावेसे वाटते. म्हणूनच मी हे जे काही म्हणते आहे तसेच मला म्हणावयाचे आहे असे समजणे गैर होणार नाही यावर कृपया विश्वास ठेव. कशावर त्यांनी विश्वास ठेवायचा आहे? कशावर विश्वास ठेवायचा आहे त्यांनी? आणि माझ्या माहितीप्रमाणे शरद अजूनही तो त्यातलं कॉनोटेशन काय आहे, तिला काय म्हणायचं आहे याचा अर्थ लावत बसला आहे. आणि विजयाचं लग्न होऊन आत्ता तिला एक मूल झालेलं आहे.
थिएटर किंवा कम्युनिकेशनमधली आपली घोषणा काय आहे? लिहिली आहे वरती मी. पहिली घोषणा काय? मेसेज. मस्ट. मी प्रत्येक कॅपिटल अक्षर काढलं आहे त्या अक्षराचं. माय मेसेज. नाटकात तरी आपण काय करतो? मेसेज देतो ना. भूमिकांचा संवादच आहे ना. त्या संवादामधनं ते पात्र तुम्हाला काहीतरी देऊ इच्छितं. ते जर पोचलं नाही, नाटकाच्या बाबतीत हे अलीकडे खूप आहे की अरे या मुलांना शिकवा ना कोणीतरी, यांचा आवाज येत नाही आहे. आता दुबेबरोबर मी अनेक वर्ष काम केलं. दुबेच्या वर्कशॉप्समध्ये मी व्हॉइस कल्चरविषयी घेत असे. तेव्हा सगळ्यांच्याकडून काही पाठांतर करून घेणं, काही म्हणणं. मी एक 4 शब्द बोलतो, कोणी म्हणून दाखवेल मला? आणि ब्लाइंडली विचार करू नका, ब्रेन चालवायचं नाही, म्हणून घ्यायचं. बोलू? छोटं वाक्य बोलतो. बोलू? वच शकलू पच मुच रिच वाच विच. वच शकलू पच मुच रिच वाच विच. डोकं दिमाग नाही चलाना. तुमच्या कानावर विश्वास ठेवा. व्हॉट यू रिसीव्ह, परसेप्शन लेवल शुड इन्क्रीज, अंडरस्टँडिंग शुड इन्क्रीज. वच शकलू पच मुच रिच वाच विच. ही ऋचा आहे संस्कृतामधली. तुम्ही म्हणाल याने काय होईल? याने जीभ सुधारेल. याने काय होईल? दीज पार्ट्स ऑफ द जॉ विल गेट एक्सरसाइज. आणि इथे एक्सरसाइज गेल्यानंतर वेन आय प्रोनाऊन्स अ वर्ड, मी जेव्हा शब्द बोलतो त्यावेळेला हाऊ मच आय हॅव टू डू धिस याने गोलाई येते शब्दाला. आपण पुढे बघणार आहोत ते. हे नको करायला का? करायला पाहिजे ना. हे आम्ही करणार नाही, मग आमचा शब्द सुधारणार नाही, मग तो गोलाई घेऊन येणार नाही. आणि मग लोक म्हणतात की अरे बापरे, इतकं करायचं असतं काय? परवा माझ्याकडे एक बाई आल्या आणि म्हणाल्या आमच्या मुलीला सुट्टी लागली दिवाळीची, तुम्ही हे असलं काहीतरी व्हॉइस कल्चर वगैरे शिकवता असं आम्हाला कळलं आहे, तर आमच्या मुलीला 15 दिवस सुट्टी आहे, तिला शिकवून मोकळं करा. मी म्हटलं शिकवा इथपर्यंत ठीक आहे, मोकळं कशात नाही करू? काय बोलावं, काय बोलू नये, कला म्हणजे काय, आम्ही परफॉर्मन्स काय करणार, मेसेज देणार का नाही, आमचं नाटक पोचणार का नाही. आम्ही नुसती थिअरी घोकमपट्टी नियमपाठ करू नाही. प्रॅक्टिकल लाईफमध्ये मला ते करून दाखवता आलं पाहिजे. आय मस्ट डू इट. आपण बॉडी लँग्वेजकडे येणार आहोत तेव्हा माझे हात बघा असे होतील. पूर्वीचे ॲक्टर्स खिशात हात घालून चालायचे. क्या कर रहा हो? हे मोठे मोठे ॲक्टर्स, दॅट वॉज द स्टाईल. टुडे इफ यू डू दिस यू विल बी इमिजिएटली चक्ड आउट ऑफ द टीम की नाही हे नाही करायचं. कारण तुम्हाला हँड मुवमेंट्स कशा आहेत कळलं पाहिजे. बोलून किंवा न बोलून समोरासमोरचं कम्युनिकेशन असतं. आयदर यू स्पीक ऑर यू डोंट स्पीक. मग आपली पहिली घोषणा आजची काय? पुन्हा एकदा पटकन बोलायचं. मेसेज मस्ट रीच. ते तुम्ही कम्युनिकेशन करा, घरात बोला. अहो भूमिका, प्रत्येकजण रोज किती भूमिका खेळतो? अनेक. तुम्ही घरी आहात, तुमचे वडील, तुम्ही वडिलांजवळ जाता आणि म्हणता बाबा मला एक 500 रुपये पाहिजेत. आता आपण कोण कोणाशी बोलतोय बघूया. कोण बोलतोय? मुलगा बोलतो. म्हणजे तो जो कोणी पुरुष आहे, मुलगा आहे, तो मुलगा ही भूमिका खेळतोय, बरोबर ना? ही इज प्लेइंग द रोल ऑफ अ चाइल्ड. ते वडील ते त्याला म्हणतात रोज रोज कसले पैसे मागतो, मिळणार नाहीत. ही स्पीकिंग ॲज अ फादर. बेसिकली तो फादर आहे का? नाही. ही इज प्लेइंग अ रोल ऑफ अ फादर. तोच रोल इफ ही स्टार्ट स्पीकिंग विथ हिज वाईफ, व्हॉट विल हॅपन? तो मुलाशी जे काही बोलत आहेत ते जर ते पत्नीशी तसं बोलायला लागले तर ती काय म्हणेल? ते तुमचं बाजूला ठेवा, हिथं नाही गडबड करायची. हां, यू आर प्लेइंग रोल्स. राईट फ्रॉम मॉर्निंग टिल इव्हिनिंग यू आर प्लेइंग रोल्स. तुम्ही रोल्स प्ले करा, रोज बोला लोकांशी, कुटुंबात बोला, नाटक करा. आपली घोषणा कुठली आहे? तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते देता आलं पाहिजे. शिव्या देऊ नका लोकांना. भांडणं करतात लोक.
ठीक आहे, पहिली गोष्ट कळली, पुढची द्या. हां, काय लिहिले बघा, इंटर पर्सनल कम्युनिकेशन. थोडं समजावून घ्या आधी, मग लिहा वाटलं तर. पर्सनलचा मूळ शब्द आहे पर्सोना, इटालियन वर्ड आहे. पर्सोना मीन्स ए रोल, आणि वी हॅव स्पोकन सो मच अबाउट रोल. यू आर प्लेइंग अ रोल. आता ज्यावेळी मी कम्युनिकेट करत असतो त्यावेळेला दीज आर द 3 थिंग्स ज्याच्यामधून, ज्या माध्यमातून मी बोलतो. पहिली गोष्ट वर्ड्स. खाली मी 7% लिहिलं आहे, सांगतो काय ते, आय टेल यू. ही 3 माध्यमं आहेत ज्यातून मी कम्युनिकेट करतो. पहिलं वर्ड्स, पर्सेंटेज किती आहे 7. दुसरं आहे व्हॉइस, पर्सेंटेज किती आहे 38. आणि तिसरं आहे बॉडी लँग्वेज, ज्याला आजकाल आम्ही बॉडी विजडम म्हणतो. इट इज नॉट सिम्पली बॉडी लँग्वेज, इट इज बॉडी विजडम. बॉडी विजडम मीन्स यूज युअर बॉडी वाईजली. तुम्ही म्हणाल लोक नाही वापरत का? नाही वापरत. इफ यू आर डुईंग थिएटर, यूज युअर बॉडी वाईजली. म्हणजे काय बघू आपण काय. हे 7%, 38%, 55% काय आहे? तर हा त्या माध्यमाचा होणारा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट, म्हणजे मानसिक जो परिणाम होतो श्रोत्यांच्यावरती, प्रेक्षकांच्यावरती, शब्दांचा किती टक्के होतो? 7% आउट ऑफ 100. बघा, वर्ड्सचा इमोशनल इम्पॅक्ट अपॉन द ऑडियन्स इज ओनली, आय विल नाउ ॲड अ वर्ड, ओनली 7%. व्हॉइसचा परिणाम किती होतो? 38%. आणि टॉपमोस्ट लेवल 55% हा कशाचा परिणाम आहे? बॉडी लँग्वेज मीन्स बॉडी विजडम. आणि म्हणून मी 2 शब्द वापरले होते की ही कम्युनिकेशनची, थिएटरची मोहमयी दुनिया आहे. आणि पुढे मी शब्द वापरले बोलून किंवा न बोलून. आयदर आय स्पीक और आय don't speak, and when I don't speak, my total body speaks. What is theater? पुढे आपण त्याच्यातील एक शब्दाकडे येणार आहोत. खूप डिटेलमध्ये मी जाणार नाही, कारण आपल्याला काही अभ्यास आणखी थोडा करायचा. चालेल ना? ओके, तुम्ही कंटाळा ते मला सांगा, आपण थांबू जाऊ. सो बॉडी लँग्वेज 55% इम्पॉर्टन्स. आमचं बरोबर इन इंडिया वी गिव मोर इम्पॉर्टन्स टू कमॉन टू वर्ड्स. आम्ही शब्दालाच जास्ती महत्त्व देतो. मारामारी चालते ती माणसांची चालतच नाही. कुणाची चालते? शब्दांची चालते. इट इज ऑलवेज अ कॉम्बट बिटवीन वर्ड्स. यांनी शब्द वापरायचा, त्यांनी शिवी द्यायची, त्यांनी शिवी द्यायची, यांनी शिवी द्यायची. लोकांनी येऊन सांगायचं, अरे अरे प्लीज प्लीज प्लीज, नो नो नो. आणि मग इन थिएटर लँग्वेज ऑल्सो सर्टन बॅड प्रॅक्टिसेस हॅव बीन सेटअप. तुम्ही विलन म्हटला की त्यांनी भुवई असे केले पाहिजे, जरूर नाही आहे. मग अशी सरांनी उल्लेख केला कुठल्या नाटकाचा? शेक्सपियरच्या ऑथेलो. त्यात शेक्सपियरने असं म्हटलं काय की इफ यू विश टू बी विलन, त्याचे शब्द बघा काय आहेत, तुमच्या लक्षात असतील. अँड येट स्माईल अँड स्माईल अँड बी ए विलन. काय म्हटलं शेक्सपियरने? स्माईल अँड बी ए विलन. भोळ्या वेड्या वाकड्या करायची गरज नाही, चिडून बोलायची गरज नाही. पण आमच्याकडे चुकीच्या प्रॅक्टिसेस सेट झाल्या. सगळ्यात भयानक गोष्ट कुठली? एक उदाहरण सांगतो,
तो आणि प्रश्न विचारतो एका घरातली 2 मुलं आहेत. देर आर 2 चिल्ड्रन. एक मुलगा रात्री 12 वाजता उठला, ॲट 12 o'clock at night. ही गोज आउट ऑफ द हाऊस. आईवडिलांना न सांगता गेला आणि धाडकन दरवाजा आपटला. द साऊंड ऑफ द डोअर वाईल गोईंग आउट. धाडकन दरवाजा आपटला, निघून गेला. दुसरा मुलगा अर्ध्या तासाने उठला, अजिबात पत्ता लागून न देता शांतपणे उठला, सावकाश दरवाजापाशी गेल्या, दरवाजा उघडला, आवाज होऊ दिला नाही, असा दरवाजा लावला, मुलगा निघून गेला. विच ऑफ द टू इज मोर डेंजरस? विच ऑफ द टू इज मोर डेंजरस? द सेकंड वन. का? तो ओपन होत नाही आहे. ही इज नॉट ओपनिंग हिमसेल्फ अप. बरोबर ना? मग थिएटरमध्ये तुम्हाला विलन दाखवायचा असेल तर तो असा पेंटअप बंदिस्त, जो डोळ्यातून बोलेल, जो हातवाऱ्यातनं बोलेल, असं दाखवायला लागेल. दॅट इज वाय बॉडी लँग्वेज 55% इम्पॉर्टन्स आहे. म्हणून लेस इम्पॉर्टन्स टू वर्ड्स. तरीही वर्ड्स महत्त्वाचे आहेत. या वर्ड्सचे प्रकार असतात एक्सटेन्शनल वर्ड, इंटेन्शनल वर्ड्स अँड ट्रिकी वर्ड्स. व्हॉईसमध्ये टोन, क्वालिटी, पिच, पेस आणि व्हॉल्यूम इतक्या गोष्टी येतात. सगळं मी बोलणार नाही आहे कारण आज लेक्चर त्याच्यावरच होईल. 2 गोष्टी व्हॉईसच्या बाबतीत सांगतो. 2 शब्द तुम्ही लक्षात ठेवावेत. पहिला शब्द पट्टी. याचा अर्थ आवाजाची उंची. आणि दुसरा शब्द आहे आवाजाची रुंदी. म्हणजे आवाजाची विड्थ. मी यातला एकच रूल सांगून ठेवतो विच कॅन बी इम्पॉर्टंट फॉर युअर प्रॅक्टिस. मी आधी बोलतो, समजावून घ्या. पोचतंय का बघा. लाउडर, ओके, लाउडर इज नॉट हायर. लाउडर इज नॉट हायर. लाउडर इज वायडर. म्हणून तुम्ही जेव्हा जेव्हा नाटकीय शब्द बोलाल त्यावेळेला ते जसं ते होतं का नाही कि तुम्हारे मेरे पास गाड़ी है, बंगला है, ये है, वो है, तुम्हारे पास क्या है? ते जर म्हटलं असतं मेरे पास गाड़ी है, ये है, वो है, वो है, तो म्हटलं असतं हुडत निघून गेला असतं. मोर इफेक्टिव्ह इज, काय रूल बोललो आता मी? लाउडर इज नॉट हायर. लाउडर इज wider. Louder is wider. Louder is not higher. Okay? Message is received? Message receive झालं पाहिजे. म्हणून व्हॉइसच्या बाबतीमध्ये 38% इम्पॉर्टन्स आहे. बॉडी लँग्वेजमध्ये जेस्चर्स, मुवमेंट्स, आय कॉन्टॅक्ट. आय कॉन्टॅक्ट फॉर विच आय वुड राईट अ वर्ड फोकस. सगळ्या बॉडी विजडमचा आत्मा, द सोल, लाईज इन द आय फोकस. हा आय फोकस अनेक पद्धतीने प्रॅक्टिस करता येतो. एक शेर सांगतो. तो शायर म्हणतो, जुबां बंदी से घबरा कर. जुबां बंदी म्हणजे बोलायला बंदी. जुबां म्हणजे भाषा, लँग्वेज, वर्ड्स. जुबां बंदी से घबरा कर किसी का दम ना घुट जाए. म्हणजे उद्या समजा एखादा राजा आला आणि त्यांनी सांगितलं की बोलायला बंदी आहे इथून पुढे, माणूस मरून जाईल नाही बोलायला बंदी केली तर. लोक भांडणार कसे?
सगळी रिलेशन्स बिघडून जातील. जुबाबंदी से घबरा कर किसी का दम ना घुट जाए यही कुछ सोच कर, यही कुछ सोच कर कुदरत ने, कुदरत कसा उच्चार आहे उर्दू बघा, क ख ग, कुदरत, कुदरत, कुदरत ने जुबाबंदी से घबरा कर किसी का दम न घुट जाए यही कुछ सोच कर कुदरत ने आँखों में जुबान रख दी. जुबाबंदी से घबरा कर किसी का दम न घुट जाए यही कुछ सोच कर कुदरत ने आँखों में. आता मी तिच्या डोळ्यात बघतोय. प्रॉब्लेम एवढाच असतो. एकाने एकदा मला विचारलं, आम्ही वर्कशॉप घेत होतो आणि मी सांगितलं की डोळ्यामध्ये फोकस दे. फोकस म्हणजे टक लावून बघणं नव्हे, भावरूपात्मक बघणं, आतून यायला पाहिजे. इट मस्ट कम फ्रॉम विदिन. मग मी डोळ्यात बघितलं, खोल डोळ्यात बघितलं. त्याने मला इनसेंट प्रश्न विचारला की मी किती वेळ बघू, किती वेळ बघू. म्हटलं तुला परिणाम मिळेपर्यंत बघ. आणि मी तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्यात हे सगळं शिकत असताना पुण्याहून मुंबईला चाललो होतो आणि एक महिला बसली होती पलीकडे. का कुणाचं मला त्यांचं एकंदर ते सगळं दर्शन आवडलं खूप. मी बघत राहिलो. गुरुंनी सांगितलं होतं फोकस, मी लावला फोकस. थोड्या वेळाने त्या अस्वस्थ झाल्या, कुणी होणार हो. ते इकडे तिकडे जाऊन आल्या, पुन्हा बसल्या, माझं चालू आहे. थोड्या वेळाने त्या उठून आल्या, त्यांनी मला कार्ड कनेक्ट ठेवून दिली. आय स्टील रिमेंबर वॉट आय हॅव गॉट. But the price you have to pay for learning certain good things. True or not? जुबाबंदी से घबरा कर किसी का दम न घुट जाए यही कुछ सोच कर कुदरत ने आँखों में जुबान रख दी. So, focus is this. पट्टी उंच नको, पट्टी रुंद पाहिजे. कळलं का बघा, मी आता पट्टी रुंद करून दाखवतो आहे. आपली पहिली घोषणा होती मेसेज मस्ट रीच. तुमच्यापैकी कुणी इथे 1-2 मिनिटं येईल? एनीबडी? बी व्हेरी फ्री, बी व्हेरी फ्री. वी आर अ गुड ग्रुप, यंगस्टर्स, अँड आय टू एम यंग टुडे. आय ॲम. मला एक जण म्हणले यू लुक यंग. म्हटलं नो, आय ॲम यंग. इट्स लाईक दॅट. ओपन युअर नोटबुक्स प्लीज. आय हॅव गिवन अ जॉमेट्रिकल फिगर. तू काय करायचं आहे बघ. यू हॅव टू गिव्ह देम इन्स्ट्रक्शन्स. त्यांना सूचना द्यायच्या. म्हणजे आपण एखाद्याला कशी सूचना देतो, सरळ जा, डावीकडे वळ, उजवीकडे वळ, तिरका जा, झाड दिसेल, पोस्टाची पेटी दिसेल, बरोबर, जायसाठी. यू आर गिव्हिंग डायरेक्शन्स. तू ते चित्र बघून त्यांना डायरेक्शन्स द्यायचे आहेत. यू आर द सेंडर ऑफ द मेसेज, यू आर रिसिव्हर्स ऑफ द मेसेज. आता शी विल गिव्ह यू सर्टन डायरेक्शन्स. यू हॅव टू ड्रॉ दॅट फिगर in your notebook according to what directions you receive. तुम्हाला ज्या सूचना मिळतील त्यानुसार तुम्ही एक चित्र काढायचं. हां, आता हे चित्र समजावून घे पहिल्यांदा. ओके. आता मला हे चित्र तू सांगशील त्यानंतर त्या मुलाच्या वहीमध्ये दिसलं पाहिजे. मग त्यांनी काय काय करायला पाहिजे. मेसेज मस्ट रीच. बघूया, ठीक आहे. शी विल टेल यू नाव व्हॉट इट इज. कम ऑन. तुझं नाव बेटा? शीतल. शीतल. वंडरफुल. वरच्या बाजूला तुमच्या हाताच्या उजव्या बाजूला क्रॉस लाईन. क्वेश्चन विचारू नका, काढा. शी इज गिव्हिंग यू मेसेज. तुम्हाला काय रिसिव्ह होतं आहे आपण बघूया. ओके. हां, क्रॉस मध्ये वरती लाईन काढा. तिथूनच परत एक खाली त्याच साईडला क्रॉस लाईन काढा. सेम तिथूनच न पेन उचलता तिथूनच खालच्या बाजूला क्रॉस मध्ये लाईन. तिरकी तिरकी तशीच तिरकी. ते दुरुस्त ती करेल. फक्त हातवारे करायचे नाहीत, नाहीतर ती तुम्हाला चित्र काढूनच दाखवेल ना. नाही, शब्द वापरायचे फक्त. बोल, तू काय सांगितलंस पहिल्यांदा. तुमचा हात जिथे आहे तिथून उजव्या बाजूला एक हे बेटा वरच्या अधिक सोपं करता येईल का नाही बघ. समजा सांगितलंस की एक खोली काढा. समजा पुढे काय ते तू ठरव काय सांगायचं ते. रेडी? कमान. हां, कमान. पुन्हा वेगळं सांगते ती. आता तुम्ही प्रश्न तुमच्या मनात काय आलं, नीट सांगता येत नाही का, आलं ना. हेच घडतं. मेसेज मस्ट रीच. हां, कमान. बचपन में हम पहाड़ निकालते थे ना ड्राइंग करते हुए ऐसे ट्रायंगल में, तसे दोन चिकटून एकाला एक
मी वेगळ्या ह्याच्यातून सांगते. पहिलं जे आहे ना त्यातून नका घेऊ, मी वेगळ्या ह्याने सांगते. हां हां लहानपणी जशा प्रकारे आपण डोंगर काढायचो ना त्रिकोणीमध्ये चिकटून एकाला एक, तसे 2 काढा डोंगर. बचपन में जैसे हम पहाड़ निकालते थे वैसे सेम वैसे ही ऊपर की तरफ मतलब ऑपोजिट में उसके निकलना, सिर्फ उसके जो कोने होंगे उनको चिपक कर वो ऊपर वाला पहाड़ 2 का. अजून एक सांगू का? छान आहे. मला माहिती आहे ते लगेच नाही येणार आहे, कारण मेसेज नाही पोचतो. 70% केसेस मेसेज डझंट रीच. तिला वाटतंय मी इतकं, यू आर थिंकिंग, तुला वाटतंय की मी इतकं चांगलं सांगते, काय माणसं आहेत, जेवढं येत नाही तुम्हाला काढायला. दुसरं सांगू? हां हां सांग की बिघडत. आपण आणखी 5 मिनटं घालवणार आहोत, जास्त नाही. हां जेवढं आहे ना तेवढंच आहे. ज्यांना नाही झालं परत ते दुसऱ्या ह्याच्यात करेक्ट try करू करेक्ट. शकतात. हां 2 फुली असतात ना असे काय म्हणतात क्रॉस मार्क. ते 2 सॉरी हां एक फुली काढली त्याला चिकटून पुढची थांब ना, तू एक त्यांना सूचना दे ना की बाबांनो एक फुली काढा, दे ना सूचना. दुसरं जे तुम्ही ड्रॉ सॉरी दुसरं जे तुम्ही ड्रॉ कराल त्याच्यावरती एक फुली काढा, क्रॉस काढा, त्याला शेजारी चिकटून त्यांचे जे चिकटून अजून एक फुली काढा. त्याला चिकटून अजून एक फुली काढा. आय थिंक जमले? ओके. मी चित्र दाखवतो. कुणी काढल्याबरोबर? म्हणजे आधी तर मी सांगितलं पण मला माहिती होतं त्या ह्याच्यात. करेक्ट. म्हणजे टू सम पीपल मेसेज हॅज रीच्ड, टू सम पीपल मेसेज हॅज नॉट रीच्ड. मग प्रॅक्टिस तिने काय करायचे कम्युनिकेशन लँग्वेजमध्ये, काय कमी पडलं, व्हॉट शी वॉज शॉर्ट ऑफ, तिचं काय कमी पडलं ते सुधारायचं. तिने एक फुली काढा म्हटलं, दुसरी काढा म्हटलं, तरीही त्याच्यामध्ये जे काही शिल्लक राहतं, इन टेक्निकल लँग्वेज ऑफ कम्युनिकेशन इट इज कॉल्ड कम्युनिकेशन गॅप. आणि टुडेज व्हेरी पॉप्युलर वर्ड इज द हजबंड डझंट गेट अलॉंग विथ इंटेलेक्ट. सुंदर टाळी द्या छानपैकी. कम्युनिकेशन लँग्वेजमध्ये अशा पद्धतीने मेसेज रीच करायसाठी एकमेकाला मेसेज द्या, चित्र काढून घ्या. पुढचं चित्र घ्या. हां हां तेच चित्र मी इथं उभं केलं आहे आणि त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे बघा. हां आता तेच चित्र आहे ना आता आपण दिलं होतं ते. इन द सेंडर ऑफ कम्युनिकेशन हा माणूस त्याला मेसेज देणार आहे. नंबर 1 मध्ये सेंडर आहे. ही सेंडिंग द मेसेज एनकोड तो करतो. इथे त्याचा कोड तयार झाला, कोड म्हणजे मेसेज. ही इज एनकोडिंग द मेसेज. आता तो मेसेज याच्यापर्यंत पोहोचणार आहे, पण तो ट्रॅव्हल करत जातो. देर इज अ नॉईज इन बिटवीन. मेसेज इज ट्रॅव्हलिंग थ्रू द नॉईज. असं होतं बघा. मेसेज विदाऊट नॉईज कधीच जात नाही. तुम्ही अभ्यासाला भेटला आहे, लग्नाची वरात चालली आहे, खूप आवाज येत आहेत, नळावरती बायका भांडत आहेत, तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहे. एखादा माणूस गाडीचा हॉर्न जोरात वाजवतो आहे किंवा तुम्हाला आवडत नाही, तुम्ही घाबरता म्हणून एखादा माणूस मुद्दाम फटाका लावतो आहे. ऑल दॅट इज कॉल्ड इन कम्युनिकेशन लँग्वेज ॲज नॉईज. तेव्हा एनी मेसेज गिवन बाय अ पर्सन हॅज टू ट्रॅव्हल थ्रू नॉईज. तो मेसेज नॉईजमध्ये जातो, तो रिसिव्हरपर्यंत येतो. ते रिसिव्हरला लिस्नर असं म्हटलं आहे. लिसनिंग इज दी अदर पार्टी, लिसनिंग इज दी अदर साईड. तिथे तो येतो आहे. इथे आल्यावर तो काय करतो आहे, डिकोडिंग. तो मेसेज उलगडून बघतो. ही इज ॲनालायझिंग द मेसेज. बरोबर. तो मेसेज त्यांनी ॲनालाइज केला, डिकोड केला, त्यांनी फीडबॅक द्यायला सुरुवात केली, पाठवायला सुरुवात केली. त्याचा पण नवीन तयार झालेला मेसेज फॉर ए मेसेज इज गोईंग थ्रू नॉईज. आणि इथे मग
तो त्या नॉईजमधून येऊन इथे कम्युनिकेशनची कॅटेगरी ठरते की व्हॉट इज द कॅटेगरी ऑफ कम्युनिकेशन. 4-5 कॅटेगरीज लिहिल्यात. नंबर 1 इज पॉझिटिव्ह कम्युनिकेशन. नंबर 2 इज निगेटिव्ह कम्युनिकेशन. नंबर 3 इज हेवी कम्युनिकेशन. ते हेवी होतं बघा, मगाचे त्या मुलीने पत्र दिलं ते हेवीच होतं ना. इट्स व्हेरी हेवी, म्हणजे हेवियर दॅन द गर्ल हरसेल्फ परहॅप्स, आय डोंट नो. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, हेवी, रिव्हर्स, ट्रिकी, इतके प्रकार होतात. वेन यू कम्युनिकेट विथ पीपल, दीज आर टाईप्स ऑफ कम्युनिकेशन. एक उदाहरण सांगतो, तुम्ही टाईप कुठला आहे तो सांगायचा. ए मॅन ऑफ 80 years, 80 वर्षाचा माणूस, त्याला एक लॉटरीचं बक्षीस लागलं. 7 लाख रुपये लॉटरीचं बक्षीस. घरच्या लोकांनी विचार केला की बघा, ह्याला जर डायरेक्ट बातमी दिली, 80 वर्षाचा माणूस, 7 लाख रुपयाची लॉटरी लागली. घरची माणसं म्हटली एकदम सांगायला नको, बरोबर ना? का? येईल हार्ट अटॅक, धक्का बसेल. 80व्या वर्षी 7 लाख रुपये एकदम मिळाले. मग ते म्हटले असं करूया, गावातली चर्च आहे तिथल्या प्रिस्टला बोलूया, मॅन ऑफ रिलिजन, शांतपणाने कम्युनिकेट करेल, नीट सांगेल, समजावून सांगेल, हळूहळू सांगेल, म्हणजे बॅकग्राऊंड विल बी प्रिपेअर्ड फॉर दॅट ओल्ड मॅन ऑफ 80 years ऑफ एज. आणि मग ही विल गिव्ह अ मेसेज. ट्रान्झॅक्शन बिगिन्स. ट्रान्झॅक्शन, बरोबर, मेसेज फॉर अ मेसेज. ट्रान्झॅक्शन बिगिन्स. प्रिस्टला त्यांनी सांगितलं की साहेब असं असं करायचं आहे, आपल्याला मेसेज द्यायचा आहे. ओके, आला. प्रिस्ट कम्स टू दॅट ओल्ड मॅन. हॅलो जॉन, हाऊ डू डू, हाऊ आर यू? आय एम क्वाईट फाईन. काय म्हटलं, हाऊ इज लाईफ? म्हटलं वंडरफुल, व्हेरी रोमॅन्टिक ॲट द एज ऑफ 80. तो म्हटलं व्हेरी नाईस. पुढचं वाक्य वापरलं, सपोज. It is always to be supposed, you know. Suppose you get a prize from somewhere, a prize of say 1 lakh of rupees. आधी 1 लाख बोलला, पचायला नको का, हळूहळू द्यायचं ना. Suppose you get a prize of 1 lakh of rupees, what will you do? तो म्हणला अरे यार छोड़ दो, आर यू किडिंग विथ मी, आर यू जोकिंग? Who the hell is going to give me 1 lakh rupees at this age? कोण देणार मला 1 लाख रुपये? बॅकग्राऊंड तयार झाली. तो म्हणला नाही, सपोज इफ यू गेट a prize of 3 lakhs of rupees, what will you do? तो म्हणला छोड़ यार, मैं ही मिलाऊं क्या तेरे को आज, क्या कर रहे हो, आर जोकिंग? नहीं बोले, टेक इट सीरियसली. सपोज यू गेट a prize of 7 lakhs, what will you do? तो वैतागला माणूस हो. तो म्हणला इफ आय गेट 7 lakhs, आय विल डोनेट ऑल दॅट अमाऊंट फॉर युअर चर्च. काय म्हणलं तो? आय विल डोनेट ऑल दॅट अमाऊंट फॉर युअर चर्च. लिसनिंग टू दिस मेसेज द प्रिस्ट डायड ॲट द स्पॉट. कोण कोणाला समजावायला गेलं होतं? कोण गेलं? जिथे माणूस काहीतरी प्लॅन करतो, कम्युनिकेट करायला बघतो, भलतंच काहीतरी घडतं. दॅट इज व्हॉट वी कॉल ए रिव्हर्स मेसेज. भलतंच घडलं काहीतरी, नको तेच घडलं. म्हणजे आता प्रिस्टच्या घरच्या लोकांना समजावायची पाळी आली की बा शांत राहा, 7 लाख बाजूलाच राहील. आय वॉज टेलिंग यू कॅटेगरीज. मी तुम्हाला मगाच सांगितलं की एकदा एक जण आले, मला म्हटलं अरे यार यू लुक यंग. कॅटेगरी सांगा, यू लुक यंग. किंवा इथे मॅडम बसल्यात, युअर गुड नेम शाश्वती. मी शाश्वतीला म्हटलं की यू आर लाईक माय सिस्टर. आपण म्हणतो का नाही असं अनेक वेळेला, म्हणजे लोकांच्या डोक्यात काही नको म्हणून. कारण 2-4 वेळा आम्ही समजा भेटलो, कोणी म्हणते काय काय आहे काय, काही नडलं आहे का लोकांचं, पण चौकशी करतातच, आवश्यकता नाही. पण मी शाश्वतीने मी तिला म्हटलं की
यू आर लाईक माय सिस्टर, तू मला बहिणीसारखी आहे. कॅन यू टेल मी द कॅटेगरी ऑफ दिस कम्युनिकेशन? ट्रिकी ट्रिकी त्यांना ट्रिकी वाटते. म्हणजे मी पॉलिटिशियन असलं तर देन इट इज क्वाईट ट्रिकी. एक लक्षात ठेवा, नाटकीय कम्युनिकेशन हा सुंदर खेळ असतो. जुन्या काळी नाटकं लागायची, खेळ क्रमांक 1, खेळ क्रमांक 2, खेळ क्रमांक 3, स्पोर्ट आहे तो. बट नाव इट हॅज बिकम अ गेम, अँड वेअर देर इज अ गेम देर इज अ लॉट ऑफ पॉलिटिक्स बिहाइंड इट. तुला वाटते की मी तुला म्हटलं इट्स ओके ओके, तुला वाटतंय की ते ट्रिकी आहे. आणि पॉझिटिव्ह कम्युनिकेशन, थोडा डिकोड करा ना माझा मेसेज. मी तुम्हाला एन्कोडिंग डिकोडिंग सांगायचा प्रयत्न करतो. यू आर लाईक माय सिस्टर. रिवर्स, she may think, yeah, or she may not also. That perception creates in mind that he is feeling that I'm like a sister. True. No, I have told her you are just like my sister. So I am the sender of the message. I told her you are just like my sister. मी एवढंच तुम्हाला विचारलं तर कॅटेगरी प्रकार कुठला? Explaining about reverse. I'm explaining about reverse. रिव्हर्स ऑल्सो. ओके, बघा हा कोणाला काय वाटतं, ही फील्स इट्स ट्रिकी, शी फील्स इट्स रिव्हर्स. तुम्ही कोणीतरी म्हणलं पॉझिटिव्ह म्हणून, थोडं डिकोड करा म्हणजे आणखी कळेल. हीच गंमत असते कम्युनिकेशनची. आपल्याला वाटतं आपण दिलं, मेसेज दिला, पोचला का नाही आपण बघत नाही. हां, हो, पण नाव द थिंग्स आर क्लिअर दॅट आय एम स्पीकिंग टू हर, द पर्सन इज डिफाईंड, आय एम डिफाईंड. मी त्यांच्याजवळ गेलो, मी म्हटलं अरे यू आर जस्ट लाईक माय सिस्टर. लक्षात ठेवा, यू आर लाईक माय सिस्टर मीन्स यू आर नेव्हर माय सिस्टर. यू कुड बी एनीबडी टू मी बट नेव्हर सिस्टर, कारण यू आर लाईक माय सिस्टर. इफ आय गो टू हर अँड टेल हर यू आर माय सिस्टर, त्या काय रिस्पॉन्ड करतील मला माहीत नाही आहे. पण सेफ म्हणून मी म्हणायला गेलो की यू आर लाईक माय सिस्टर, ते म्हटले ओके ओके. पण द रिअल मेसेज इज यू आर नेव्हर माय सिस्टर बिकॉज यू आर लाईक माय सिस्टर. इट्स 100% निगेटिव्ह कम्युनिकेशन. जसं थिएट्रिकल कम्युनिकेशनचा अभ्यास कराल तसं यू विल कम टू नो व्हॉट इज ह्युमॅनिटी, यू विल कम टू नो व्हॉट इज मॅन. एक प्रश्न विचारतो, सायन्स शास्त्र, आर्ट कला, फरक काय? फरक काय? आता नाटक आहे, एकाने एकदा मला विचारलं की संगीतामध्ये ती पेटी वाजवतात ना, इंग्लिशमध्ये त्याला हार्मोनियम म्हणतात, पण खऱ्या अर्थाने कलेमध्ये काय म्हणतात त्याला? संवादिनी. काय म्हणतात त्याला? संवादिनी. कारण म्युझिक, कुठलीही आर्ट भारतातली 64 कला आणि 14 विद्या. काय आपल्या जुन्या लोकांनी विचार करून ठेवला आहे बघा थिएटरचा. 64 कला दिल्या आहेत, त्यातली प्रत्येक कला इज कम्युनिकेशन लँग्वेज. एव्हरी आर्ट इज कम्युनिकेशन, हे लक्षात ठेवा. तिला संवादिनी म्हटलं आहे. सुरेशजी तळवळकर नेहमी म्हणतात की तबला वाजवतात की नाही, तर ते म्हणायचे की ती संवादिनी आहे आणि मी जे वाजवतो ते आणि मी, आम्ही दोघं साथ संगत. क्या बोलते हैं वो? हां, मीन्स हँड इन हँड. तुम्ही टाटांची जाहिरात पाहिली का बघा कंपनीची, ऑल पीपल हँड इन हँड. एक जाहिरात देतात की वी आर टाटा. बाकी सांगावं लागत नाही, एक चित्र पुस्तका इतकं बोलतं, दॅट इज कम्युनिकेशन. एक मेसेज, छोटा मेसेज, तुम्ही नुसता हात असा करा, इट स्पीक्स अबाउट अ व्हॉल्यूम फुल ऑफ इन्फॉर्मेशन. बॉडी लँग्वेज 55% महत्त्व आहे. आणि म्हणून शास्त्र आणि कला, फरक बोला, डिफरन्स, सायन्स आर्ट. शास्त्र हे खूप डेटा बेस्ड असतं हां. आणि कलेमध्ये आपण मानवी भावना किंवा इमोशन्स जे म्हणतो ते जास्त जोडलेले असतात कलेमध्ये. बरोबर. आणि कुणाला? म्हणजे फॅक्ट असतात, जे दिसते ते आहे आणि कलेमध्ये तुमची
जे एखादी कला मला दिसतीये ती माझ्या हिशोबाने एका पद्धतीची असेल, हिच्या हिशोबाने वेगळी असेल. सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतो. आम्ही जेव्हा कलाकार म्हणून कुणाला काही बोलायला जातो तेव्हा तो मला शास्त्र दाखवायचा प्रयत्न करतो. बघा, मी कला दाखवायचा प्रयत्न करतोय. शास्त्र ही बाहेरून आत येणारी गोष्ट आहे, कला ही आतून बाहेर जाणारी गोष्ट आहे. इट इज डिफाईन्ड. काय बोललो मी पुन्हा एकदा लक्षात घ्या. शास्त्र ही बाहेरून आत येणारी गोष्ट आहे, कला ही उत्स्फूर्त आतून स्फूर्ती येते. अँड देर इज नो व्हाय फॉर इट, कि मला असं का होते. हिंदी में एक बार, साइंस जो होता है, साइंस इज समथिंग जो होता है साइंस, वो बाहर से अंदर आता है, और कला अंदर से बाहर निकलती है. अंदर से बाहर निकलने वाली होती है कला, बाहर से अंदर आने वाला होता है शास्त्र. आणि म्हणून ही आतून बाहेर पडत असल्यामुळे नेवर आस्क अ क्वेश्चन, फाइंड आउट द पॉसिबिलिटीज. ही भावरूप आहेत सगळे, बरोबर. मी एक शब्द म्हणतो, कसं असतं बघा, शब्दाला स्वतःचा अर्थ नसतो. मी वाक्य बोलतोय, पटतंय का बघा. शब्द बोलतो मी, पण शब्दाला स्वतःचा अर्थ नसतो. बरोबर, पटतंय. मग कोण देतं अर्थ शब्दाला? हू गिव्स मीनिंग टू द वर्ड? फक्त श्रोता. बोलणारा बोलतोय ना शब्द, त्यांनी तर काहीतरी विचार केला असेल की नाही. व्हेरी राईट. हीच अशी तंगडीत तंगडी आहे बघा. दॅट इज कम्युनिकेशन. देणाराही विचार करतो शब्द देताना. मी एक शब्द लिहितो, मग तुम्ही म्हणाला डिक्शनरी अर्थ देते का नाही? व्हॉट इज अ डिक्शनरी? का बघायची डिक्शनरी? अर्थासाठी. मग अर्थ तर शब्दाला नसतो मुळात. का बघायची डिक्शनरी? डिक्शनरी इज अ कॉमन ॲग्रीमेंट अमंग पीपल. काय म्हणून? लहानपणी आई मला म्हणालेली असते, हम्मा. हम्मा. एखादी गाय, एखादं जी म्हैस आहे, गाय आहे, ॲनिमल आहे, दूध देणारी गाय आहे, गाय, गऊ. ऐका ना, तर मला ते कळावं, ते चित्र उभं राहावं माझ्यासमोर. दॅट इज द ओनली मिनिंग. म्हणून उद्यापासून लक्षात ठेवायचं, शब्दाला अर्थ नसतो, शब्दाला आशय असतो. काय असतं शब्दाला? आशय. कारण आशय इज इन मेनी डायरेक्शन्स यू कॅन गो. हाऊ? आय विल राईट वन थिंग हिअर. मी शब्द इथे लिहितो, माल. माल. हो, आशयला इंग्लिशमध्ये परसेप्शन. युअर परसेप्शन. तुम्ही काय समजता, तुम्ही काय बघता तुमच्या दृष्टिकोनातून. शेवटी ते पॉसिबिलिटी आहे. मी शब्द लिहिला माल. समजा डिक्शनरीमध्ये बघितलं माल, काय अर्थ सापडेल? हां, कमॉडिटी. इन इंग्लिश कमॉडिटी, माल. काय लिहायचं माल म्हणजे? समजा त्यांनी 200 नोटबुक्स घेतल्या, दुकानात पाठवल्या. दुकानदार म्हणला माल मिल गया. माल, गुड्स. गुड्स. पण गुड्स म्हणल्यावर पक्क काहीतरी दिसतं का? एनी डॅम थिंग इज माल. बरोबर ना? त्यांनी पतंग पाठवले आणि त्याच्या आसाऱ्या पाठवल्या, मांजा. वो बोलता है माल मिल गया. फटाके पाठवले, माल मिल गया. आता मी 2 शब्द मराठीत वापरतो आणि पलीकडे जाऊ, आपण एक थोडा अभ्यास करायचा आहे. मी पहिला शब्द वापरला खुंटा. मराठीत आहे, टिपिकल मराठी. खुंटा. खुंटा. व्हॉट इज खुंटा?
खुंटा. जनाबाई ओवी म्हणते खुंटा, जात्याला खुंटा. आता मग मी तेच म्हणणार आहे, खुंटी भिंतीमध्ये. तुम्ही खुंटा म्हणलं की जात्यामध्ये उभा ठोकतात तो लाकडाचा तुकडा, आणि त्याला तुम्ही खुंटी म्हणलं की ती तोच लाकडाचा तुकडा आडवा करायचा आणि भिंतीत ठोकायचा. सेम पीस विच इज कॉल्ड खुंटा, आणि त्यालाच म्हटले खुंटी. डिक्शनरी काय दिले अर्थ? त्यामुळे डिक्शनरी इज जस्ट अ कॉमन ॲग्रीमेंट अमंग पीपल. समाजातल्या लोकांचं एकमेकाशी ठरलं की तू मला समजावून घे, मी तुला समजावून घेण्यासाठी एक ग्रंथ लिहू. वी विल कॉल इट अ डिक्शनरी सो दॅट ॲटलीस्ट सर्टन बेसिक थिंग्स विल बी क्लिअर टू अस. बाकी शब्द कसा चालतो बघा. शब्द आहे, हा शब्दाची, आता मी आणखी लिहिणार आहे काय, त्याची प्रतिमा दिसली पाहिजे. हे लॉजिक लक्षात ठेवायचं. शब्द म्हटलं की प्रतिमा उभी राहिली पाहिजे डोळ्यासमोर. लक्षात येते का बघा? आणखी थोडं बोलू 2 मिनटं. प्रतिमा दिसल्यानंतर त्या प्रतिमेचा मला माझा आकार ठरवता आला पाहिजे. अमृतराव पुढे बोला. शब्द, प्रतिमा, आकार, नादरूप शब्दाचं. आणि हे नादरूप दिसायला लागलं तर शेवटी मला दिसलं पाहिजे भावरूप. सांगतो, आधी थोडं समजावून घ्या. मी काय काय लिहिलंय फक्त बघा. पहिल्यांदा मी लिहिलंय शब्दाची प्रतिमा दिसली पाहिजे. समजा मी एक शब्द वापरला, क्लाउड, ढग, दिसला? प्रतिमा दिसली का? फटकन दिसण्यासारखी आहे. आता मी तुला प्रश्न विचारतो, ढग दिसला? तुझा ढग केवढा आहे? केवढा आहे? तू सांगायचा प्रयत्न कर. आता त्यांनी हाताची मदत घेतली, मोठा आहे. अभिनय कसा सुरू होतो बघा, शब्द कसा बोलला जातो बघा. शब्द दिसतो, प्रतिमा दिसते. प्रतिमा दिसल्यावर त्या प्रतिमेला आकार असतो, बरोबर? त्या प्रतिमेचा आकार आहे, त्या आकाराच्या उच्चारणामधून त्याचं नादरूप दिसतं. म्हणजे समजा घरामध्ये एखादा सर्प निघाला, साप निघाला, एखादं पोरगं पळत आलं. आता मी बोलतोय त्याच्यावरून तुम्ही त्याचा आकार सांगायचो. हो, साप निघाला, साप. केवढा असेल? मोठा असेल. समजा मुलगा पळत आला, काय नाही हो, साप आहे. केवढा म्हणले? विधवर आहे, त्याला काय घाबरायचं? आकार. आकारावरती तो नाद, माझं बोलणं ठरतं का नाही? हो, केवढा आहे? मोठा असेल तर नादरूप त्याचं मोठं राहील. त्याचा ढग मोठा होता. आकारावर नाद ठरतो, किती मोठं होईल ते, रुंद किती होईल. तो म्हणला हो केवढा साप आहे, नादरूप आलं. आणि जो नादरूप आहे त्याचा परिणाम भावरूपात्मक लोकांच्यावर होईल. तो समोरचा काय म्हणेल, अरे बापरे एवढा मोठा आहे का, आलो आलो. त्याला भावरूप म्हणतात. आणि मग नाटक करताना, अभिनय करताना त्या करणाऱ्यांनी, अभिनेत्यांनी काय द्यावं? शब्द देऊ नये. शब्द विरघळला पाहिजे. कशामध्ये? सुरुवातीला आकारामध्ये, मग नादरूपामध्ये, मग भावरूपामध्ये. आता प्रत्येकाचं भावरूप एकच असेल का? अजिबात नाही. मी एक शब्द बोलतो, पुढे जाऊ आपण. आता हा शब्द खूप वेगळा असेल. मी शब्द म्हणलं संताप, अँगर, संताप. काय दिसलं? संताप म्हणल्यावर प्रत्येकाला काहीतरी प्रतिमा दिसेल. उदाहरणार्थ बोलतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, संताप म्हणजे मला किंवा त्या मुलाला
त्याची सावत्र आई दिसली स्टेपमध्ये. शब्द कुठला बोललोय मी? संताप. त्याला दिसले काय प्रतिमा? स्टेपमध्ये. म्हणजे संतापची, अँगरची त्याला दिसलेली प्रतिमा कोण दिसली? सावत्र आई. प्रत्येकाला सावत्र आई दिसेल का हो? संताप म्हटल्यावर तुला काय दिसतं? इमेज की ज्याच्यावर असं कोणीतरी उभ्या हे केल्यात आणि मूठ घट्ट केली. पण कोणीतरी ह्युमन फिगर ऑर ॲनिमल? अँग्री लहान नाही दिसेल नाही का त्याला? त्यामुळे जिथे भावरूप असतं तिथे कुठलीही इमेज पॉसिबल असते. आणि म्हणून एखादा ॲक्टर ती प्रतिमा तुम्हाला दाखवताना, ते ॲक्टिंग करताना तो तसं दाखवतो आणि तो सांगतो की इट इज माय पॉसिबिलिटी. आणि म्हणून इक्वेशन लिहून घ्या, थिएटर इज पॉसिबिलिटीज. शक्यतांचा तो खेळ आहे. इट इज पॉसिबिलिटी, शक्यतांचा खेळ आहे. आणि म्हणून शास्त्र तुम्हाला चौकट देतं, फ्रेम देतं, नियम देतं, ज्याला पूर्वीच्या काळी स्मृती म्हणत असत. मनुस्मृती, कायदा. स्मृती म्हणजे चौकट. एक छोटा अभ्यास करून थोडं पुढे जाऊ. थोडा वेळ अजून चालेल ना? काय कंटाळ नाही आला? ओके, थोडं थांबूया आपण नंतर. किती वाजले आमचे? एक 10-15 मिनटात थांबूया. 10 मिनटात थोडा अभ्यास करूया. थोडं वही उघडा. मी 9 बिंदू लिहितोय. 1 2 3, त्याच्या खाली 1 2 3, त्याच्या खाली 1 2 3. बरोबर? आय हॅव पुट डॉट्स. बिंदू लिहिले. किती लिहिलेत? 9. 3 खाली 3, त्याच्या खाली 3. म्हणजे जर मी रेघ मारली तर ही चौकट होईल का नाही? फ्रेम होईल का नाही? आता तुम्ही काय करायचं आहे? तर हे 9 बिंदू जोडायचे आहेत. पण हे बिंदू एकमेकाला सरळ रेषेमध्ये जोडायचे आहेत. ओके? यू कॅन स्टार्ट फ्रॉम एनी स्पॉट. कुठलाही बिंदू घ्या, सरळ रेषेने जा. बिंदूला एकदा बिंदू जोडल्यावर परत यायचं नाही आणि हात उचलायचा नाही. विदाउट लिफ्टिंग युअर हँड. स्टार्ट विथ ए पॉईंट, गो टू एनी पॉईंट. तुम्ही क्रॉस केलं तर चालेल. यू कॅन क्रॉस. म्हणजे लाईन तुम्ही येणार ना, ती क्रॉस करून गेला तरी चालेल. माघारी यायचं नाही, हात उचलायचा नाही. आणि तुम्हाला मर्यादा दिली आहे 4 स्ट्रेट लाईन्स. किती? 4 स्ट्रेट लाईन्समध्ये हे सगळे बिंदू जोडायचे आहेत. एनी क्वेश्चन बिफोर यू स्टार्ट? 9 बिंदू जोडायचे आहेत. ओके, मेसेज हॅज रिच्ड. 9 बिंदू सरळ रेषेने जोडायचे आहेत. सगळे कव्हर करायचे. स्ट्रेट लाईननी करायचे आहेत. टू 2 लाईन झाल्या. तिसरी 3 क्रॉस केलं तरी चालेल. 4 बिंदू राहिले ना 2. अच्छा, इथे काढलं होतं बघा. 1 2 हां 3. किती रेषा झाल्या मोजकी? 4. चालतील ना? नाही, तू टर्न घेतला की रेषा बदलली ना. म्हणजे हे हां 1 इज करेक्ट. बघा इकडे, इथे उभे राहा, मग सगळ्यांना दिसेल. हां 1, शी सेंग 1. पुढे ही 2, ही 2, ही 3. ही इथून तिथे गेली ना. हात नाही. हां चालेल ना, कशी चालेल. ही 3,
ही 4 आडवे त्यात मोजता येत कसे आडवी उभी कशी घे रेषेवून अँगल बदलला ना, आता तुझ्या रेषा 5 का 6 झाल्या. आपण चौकटीमध्ये करतो आहोत, फक्त चौकट. तुम्ही थोडं चौकटीच्या बाहेर जा. बघा बरं, यू आर अलाउड टू गो बियॉन्ड ॲज लॉंग ॲज यू आर इन द स्ट्रेट लाईन. चौकटीच्या बाहेर जा. हां, हात नाही उचलायचा. आम्हाला चौकटीतच वावरायची सवय आहे. म्हणजे काय तुम्हाला गंमत सांगतो, एक नर्स एका पेशंटचे दोन्ही मनगट धरून येत होती. देर इज नथिंग रॉंग अबाउट इट. शी इज हेल्पिंग आउट द पेशंट. दोन्ही मनगट धरली आहेत, नर्स घेऊन आली. डॉक्टर म्हटले, हे व्हॉट आर यू डुईंग, काय करते बाई तू, तुला पल्स बघायची आहे तर दोन्ही मनगट कशाला पकडली त्याची, एक मनगट पकड, पल्स बघ. शी लुक्ड ॲट द डॉक्टर, स्माइल्ड ॲट हिम and she said, I am not checking his pulse, I am checking his impulse. Impulse. Strong feeling from within. मी त्याचं भावरूप चेक करायचा प्रयत्न करते. पल्स इज सायन्स, इम्पल्स इज आर्ट. लक्षात येते का बघा, पल्स इज सायन्स, इम्पल्स इज आर्ट. हे इथे कसं होतं बघा, पटकन बघा. 1 2 देख बेटा, इधर देख. अब धिस इज अ फ्रेम, ही चौकट आहे. मी म्हटलं चौकटीच्या बाहेर जा. सी, इथून मी सुरुवात केली, एक बिंदू सोडला, मी बाहेर गेलो, चौकटीच्या बाहेर गेलो. किती बाहेर गेलो तर मला हे 2 बिंदू या रेषामध्ये, सी नंबर 2, आता मी ही या बिंदूवरून आलो सरळ. माझा हात थोडा थरथरतो आहे, पण ठीक आहे. आता इथे ही चौकट संपली आहे ना, मी तरी इथे बाहेर येणार आहे. आणि किती येणार आहे बाहेर, इथे मला सरळ रेषा मिळेल. हे इतकं बाहेर आलो मी. हे पहा, इथून सुरुवात केली 1 2, वरती गेलो, इथे खाली आलो, किती बाहेर आलो, इथे आलो, इथून सरळ रेषा मारली नंबर 3. तुम्ही हे जे जोडलं होतं ते जोडू नका फक्त, कारण 2दा तुम्ही हा बिंदू वापरता ना, मी एकदाच वापरणार आहे. तुम्ही हे पण इथून सुरुवात केली होती ना, तशी न करता लिव्ह इट हिअर. आणि ना मग ही दिस इज द 4th लाईन. पण ही कुठं का जाईना गेलं, मला काय घेणं देणं. आता बघा, मूळ चौकट माझी ही होती. किती ठिकाणी मी चौकटीच्या बाहेर गेलो, ॲट 2 प्लेसेस. 3 नाही, 2, 2च. ती वेगळी दाखवतो मी. इथे गेलो. आता मी 9 बिंदूला आकडे टाकतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दिस वॉज नंबर 1, दिस वॉज नंबर 2, 3 4 5 6 7 8 9. बरोबर आहे ना. किती ठिकाणी चौकटीच्या बाहेर गेलो, 2. खरं नाटक हे चौकटीच्या बाहेर गेलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये समांतर नाटक, पॅरलल थिएटर अँड पॅरलल सिनेमा हे खूप पॉप्युलर आहे. पॅरलल टू वॉट, कशाशी पॅरलल, कशाशी समांतर, कशाशी समांतर. 1972 साली ही चळवळ सुरू झाली मुंबईमध्ये. अरविंद देशपांडे आणि सुलभा देशपांडे यांनी छबिलदास म्हणून स्कूल आहे, तर दे स्टार्टेड एट छबिलदास रंगमंच. आणि तिथे अशी चौकटी बाहेर जाण्याची नाटकं केली. आणि मग लोक म्हणाले, अरे हे तर आमच्या लक्षातच आलं नव्हतं. समाजात असं पण घडू शकतं, समाजात अशी पण पॉसिबिलिटी आहे. नवे नवे विषय शोधले खूप आणि नवे विषय लोकांच्या समोर आले. कसोटी एकच आहे. तेव्हा ही चळवळ सुरू झाली. माझे गुरु राजाभाऊ नातू ज्यांनी पुरुषोत्तम करंडक सुरू केली 1965 साली. यू नो व्हॉट इज पुरुषोत्तम करंडक. तिथे होणारं नाटक
तीनच गोष्टी महत्त्वाच्या: युअर ॲक्टिंग, तुमचा वाचिक अभिनय आणि तुमची विषयाची निवड. काही नवं निवडता का नाही, हे इज देअर एनिथिंग चॅलेंजिंग ऑर नॉट. अशा पद्धतीची ही समांतर, कशाशी समांतर? भवतालाशी समांतर. दर 15 वर्षामध्ये भवताल म्हणजे भोवतालची परिस्थिती बदलते आणि म्हणून दर 15 वर्षांनी निदान या नाटकामध्ये कम्युनिकेशन थ्रू थिएटर याच्यामध्ये बदल होत गेला पाहिजे, नव्या नव्या जाणीवा आल्या पाहिजेत आणि आपल्याला काहीतरी बरं करायला मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने नवशोधा, चौकटीच्या बाहेर जा, नवं नाटक करा. लोकांनी नावं ठेवू देत, पण युअर रिअल थिएट्रिकल कम्युनिकेशन वुड बी a parallel theater or a parallel cinema. So, okay? थांबूया. आज आमचं भाग्य आहे की आज तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आज आम्हाला इथे लाभलं. तुमच्या वेळात वेळ काढून तुम्ही आज आमच्यासाठी, आम्हा मुलांसाठी इथे आलात आणि तुमचं ते चेहऱ्यावरचं हास्य हे खूपच खूपच लोभनीय, खूपच सुंदर, जे आमच्या मनावर रुजलं. सर, 7 स्वरांच्या हिंदोळ्यावर झुलतात मनामनांचे स्वर. 7 स्वरांच्या हिंदोळ्यावर झुलतात मनामनांचे स्वर. आज तुम्ही दिलात आम्हाला तुमचा ज्ञानरूपी सागर. आज तुम्ही दिलात आम्हाला तुमचा ज्ञानरूपी सागर. सर, आज तुम्ही आम्हाला कम्युनिकेशन आणि थिएटर आणि बॉडी लँग्वेज आणि व्हॉईस आणि आउट ऑफ द बॉक्स कसा विचार करावा हे थोडक्यात नाही, पण एका तुमच्या वाक्यात इतकी स्पष्टता आहे, तुमच्या प्रत्येक वाक्यात इतकी स्पष्टता आहे की आमच्या मनात जाऊन ते रुजलंय आणि आम्ही जे काही आज इथे आत्मसात केलंय ते आम्ही नक्कीच भविष्यामध्ये आम्ही त्याचा उपयोग करू आणि पुन्हा तुमची पुन्हा भेट घडावी ही आम्ही आशा करतो. आमचं तिलक महाराष्ट्र विद्यापीठ मास कम्युनिकेशन डिपार्टमेंटतर्फे सर्व शिक्षकांतर्फे आम्ही तुमचे आभार मानू इच्छितो. खूप खूप धन्यवाद. सरांसाठी जोरदार टाळ्या की असा गुरु आपल्याला लाभलाय, असे गुरु चरण आपल्या विद्यापीठात आपल्याला लाभलेत. आम्ही खरंच धन्य झालोत. धन्यवाद.